बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. स्वच्छतेमुळे आरोग्य सुदृढ राहतं आणि समाज निरोगी बनतो असा संदेश देत संत गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात आयोजित महास्वच्छता अभियानाचा समारोप आज करण्यात आला. प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत कचरा करू नका, घराभोवती स्वच्छता ठेवा, शहर आपोआप स्वच्छ राहील असं आवाहन केलं. सावंतवाडी नगर परिषद आयोजित या अभियानाच्या समारोप कार्यक्रमास आरोग्य व क्रीडा सभापती सुधीर आडिवरेकर, नियोजन व वित्त सभापती आनंद नेवगी, पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर, नगरसेविका सुनीता पेडणेकर, नीलम नाईक, स्नेहा नाईक, ॲडव्होकेट सायली दुभाषी, माजी नगरसेवक विलास जाधव, ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक देवेंद्र टेमकर, नगर परिषद अधिकारी वैभव अंधारे, विनोद सावंत तसंच कर्मचारी, विद्यार्थी, पोलीस प्रशासन, महिला बचत गट व समता महिला मंडळ सहभागी झाले. शहरातील विविध भागात स्वतंत्र पथकाद्वारे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि तरुणांच्या सहभागामुळे अभियान यशस्वी झाल्याचं आयोजकांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांनी स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि कचरामुक्त शहर करण्याची सामूहिक शपथ घेतली. सगळे आलात आणि सावंतवाडीच्या स्वच्छता अभियानामध्ये अगदी जातीनिशी सहभागी झालात. या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं कारणच एवढं आहे की सावंतवाडीतलं प्लास्टिक आणि सावंतवाडीतली घाण लवकरात लवकर कशी बाहेर काढता येईल आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राखता येईल. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं मी मनापासून आभारी आहे, कारण आज रविवार असून त्यांची स्वतःची हक्काची सुट्टी असून ते लोक आले, अगदी सकाळपासून तळमळीने उपाशी तापाशी पोटी ही स्वच्छता मोहीम राबवतात. एक गोष्ट लक्षात घ्या, ही पण माणसं आहेत. ज्यावेळी आपण यांचा विचार करतो त्यावेळी स्वच्छता मोहीम सावंतवाडीत राबवणारी पण माणसं आहेत. सकाळी 7 वाजता बाहेर पडतात, दुपारी 2 वाजता घरी जातात. अशावेळी आपली पण नैतिकता आहे की तो कचरा जो आहे तो प्रॉपर जे कोण घंटागाडीवाले येतात ते जिथे आपल्याला टाकायचं आहे तिथेच तो द्यायचा आहे. अशावेळी मी सावंतवाडी नगर परिषदेमार्फत सगळ्यांना नम्र विनंती करेन की कचरा कुठेही फेकू नका. याच्यानंतर कचरा असा सार्वजनिक ठिकाणी फेकताना दिसला की त्या ठिकाणी फाईन होईल. एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. या प्रभागाचे नगरसेवक देवया सूर्याजी हे सामाजिक कार्यात नेहमी कळकळीने पुढे असतात. खरोखरच तुमचं मनापासून या ठिकाणी मी नगर परिषदेमार्फत आभार मानतो, कारण तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून या स्पॉटवर राहून स्वच्छता मोहीम राबवली. आमचे क्रीडा सभापती आडिवडेकर सर, त्यानंतर परीक्षित मांजरेकर, आपण जातीनिशी या ठिकाणी आलात, स्वच्छता मोहिमेत सहभागी झालात. सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे.